निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शब्द अमृताचे या अभिवाचन उपक्रमातील आजचे पुष्प सेवा साधना या पुस्तकातील आहे। कोणत्याही संस्थेचे मुख्य आधारस्तंभ म्हणजे समर्पित कार्यकर्ते। आपल्या ध्येयासाठी वैयक्तिक जीवनावर तुळशीपत्र ठेवून समविचारी कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं काम करणाऱ्या अशा समर्पित कार्यकर्त्यांना विवेकानंद केंद्रात जीवनव्रती म्हटलं जातं। या जीवनव्रतींच्या मनामधील सामाजिक कार्य प्रत्यक्षात आणण्यासाठी आणि देशसेवेच्या प्रबळ प्रेरणेला योग्य दिशा दाखविण्यासाठी कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक जीवनाला ध्येयानुकूल व्रतानुकूल वळण देण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता असते। सेवा साधना हा एकनाथजींच्या मार्गदर्शनपर व्याख्यानांचा संग्रह आहे। कोणत्याही संघटनेमधील कार्यकर्त्यांना यातून मोलाचं महत्त्वाचं आणि मूलगामी मार्गदर्शन मिळेल। या पुस्तकाचे मूल्य 75 रुपये आहे। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग येथे हे उपलब्ध आहे। संपर्क क्रमांक 9881061686 असा आहे। आत्मविश्वास आणि निर्भयता। भारतीयांनीच सर्वप्रथम सामुदायिक जीवनाचा सिद्धांत व व्यवहार यांचे प्रतिपादन केले होते। उदाहरणार्थ वर्णाश्रम व्यवस्था, यज्ञ, प्रार्थना ज्या नेहमीच माझ्यासाठी नसून आपल्यासाठी असतात। पाश्चिमात्य जगतातील समाजजीवन बळी तो कानपिळी, शक्ती तिथे सत्ता या तत्वांवर आधारलेले आहे। त्यामुळे पाश्चिमात्य ज्या ज्या ठिकाणी गेले तिथे तिथे विध्वंस, रक्तपात आणि हिंसा पोहोचली। पण आपण मात्र आपल्या महान सामाजिक व्यवस्था आणि काही चांगले गुण गमावले। आपल्या पूर्वजांनी भव्य स्वप्ने पाहिली होती, त्यांचा स्वतःवर अदम्य विश्वास होता आणि त्यांच्या कृतीमध्ये सामर्थ्य होते। निर्भयता हा असाच एक चांगला गुण आपण गमावला। आपल्याला त्या महान गुणांचे पुनरुज्जीवन करावे लागेल। भारतातील सुसंवादी समाजजीवनाची काही उदाहरणे। संघटित समाजजीवनाचा पुरस्कार सर्वप्रथम भारतानेच केला आहे। हिंदूंच्या वर्णाश्रम व्यवस्थेतून हे अगदी स्पष्ट दिसून येते, हे आपण आता पाहिलेच। याहून आणखी वेगळा पुरावा कोणाला हवा असेल तर तो आहे यज्ञविधीचा। ऋग्वेद काळामध्ये यज्ञ हा असा विधी होता की ज्यामध्ये संपूर्ण समाजाचा सहभाग असे। ऋग्वेदातील कोणतीही ऋचा घ्या, तिच्यामागे व्यक्तिगत लाभासाठी प्रार्थना केलेली नाही। त्यातील प्रत्येक प्रार्थना आमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही। गायत्री मंत्रातही धियो यो न प्रचोदयात, आम्हा सर्वांची बुद्धी तेजस्वी होवो असेच म्हटले आहे। ऋग्वेदाच्या 10व्या मंडलातही असाच उल्लेख सापडतो। संगच्छध्वम संवदध्वम संवो मनांसी जानताम। यजुर्वेदातील प्रत्येक मंत्र हा संपूर्ण राष्ट्रासाठी आहे, एका व्यक्तीसाठी नाही। उपनिषदातील शांती मंत्र सार्वजनिक सामाजिक शांतीची प्रार्थना करतात, केवळ एका व्यक्तीच्या सुखाची नाही। पाश्चिमात्य समाज पद्धती आणि भारतीय समाज पद्धतीतील तुलना बघूया।
पाश्चिमात्यांच्या सामाजिक आदर्शांचे सूत्र सर्व्हायव्हल ऑफ द फिटेस्ट हे आहे. हे जर तंतोतंत पाळायचे ठरवले तर विश्वाचे संतुलन बिघडून सर्वत्र एकच गोंधळ माजेल. मग बळी तो कानपिळी हा जंगलचा कायदा आपल्यावर अधिराज्य गाजवेल आणि आयुष्य उजाड, भयाण आणि अर्थशून्य होईल. पण आपल्या प्राचीन ऋषीमुनींना भेद, विविधता, निरनिराळे स्तर हा निसर्गाचा नियम आहे आणि म्हणूनच सामर्थ्यवानांइतकाच दुर्बलांनाही जगण्याचा हक्क आहे याचे भान होते. सर्व्हायव्हल ऑफ द फिटेस्ट हे तत्त्व धरून पाश्चिमात्य लोक जिथे जिथे गेले त्या त्या ठिकाणी स्थानिक रहिवाशांना नामशेष करून त्यांचे रक्त पिऊनच त्यांनी भूमी जिंकली आहे. भारतात मात्र असे कधीही घडले नाही, कारण इथले जीवन नेहमीच दृढ अशा शाश्वत मूल्यांवर आधारलेले आहे. असंस्कृत आणि मागासलेल्या लोकांना या पृथ्वीवर राहण्याचा कसलाही अधिकार नाही. या भूमिकेतून पाश्चिमात्यांनी आदिवासी टोळ्यांचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला. भारतीयांनी मात्र प्रत्येकाचा जगण्याचा हक्क कसोशीने पाळला आहे. हिंदूंच्या सामाजिक व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्ती, मग ती किती का खालच्या पायरीवर असेना, तिला तिचा विकास करून घेण्यास वाव आहे. ती अंतर्मुख होऊन विचार करू शकते, स्वतःच्या श्रद्धेनुसार आपल्या ध्येयाकडे जाऊ शकते. या श्रद्धेमुळेच तिच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो आणि आज न उद्या ती व्यक्ती इतरांप्रमाणेच आपलेही ध्येय प्राप्त करून घेऊ शकते. संघवाद हा व्यक्तिवादावर आधारित आहे, त्यामुळे सर्वसमावेशक दृष्टिकोन बाजूला सरतो. पण काळाच्या ओघात आपापसातील भेदांबाबतची लोकांची जाणीव तीव्र झाली. इतरांपासून आपल्या हितसंबंधांचे रक्षण व्हावे या उद्देशाने या ना त्या कारणाने लोकांचे वेगवेगळे गट निर्माण झाले. स्वार्थापुढे सामूहिक जीवन दुय्यम ठरले. एकतेऐवजी भेदभावनेचे रण माजू लागले. एकी हेच बळ हे खरे आहे. कामगारांना भांडवलदारांशी लढताना त्याचा फायदाही झाला, पण हल्ली याचाही अतिरेक झाला आहे. स्वतःच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी एखाद्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची संघटना वेगळी, परिचारिकांची संघटना वेगळी, इतकेच नव्हे तर रोग्यांचीही संघटना वेगळी असे विदारक चित्र आज दिसून येते. हॉस्पिटल एक आहे आणि सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातूनच त्याचा कारभार सुरळीत चालेल याचा या ठिकाणी विसर पडलेला दिसतो. आपल्या शरीराच्या अवयवांनी एकमेकांविरुद्ध लढण्या इतकेच हे विचित्र आहे. निसर्गात भेद आहेत, मात्र आज त्यांचे अवास्तव भांडवल केले जात आहे. माणसे म्हणजे काही छापाचे गणपती नव्हेत. माणसामाणसातील भेद हे शाप नसून सामाजिक जीवनासाठी वरदानच आहेत. परस्पर सहकार्य आणि सामंजस्यातून सुसंवाद निर्माण होतो. वर्णाश्रम व्यवस्थेने हे भेद लक्षात घेऊन सर्वांना विकासाची समान संधी उपलब्ध करून दिली होती. आपण गमावलेल्या सामाजिक व्यवस्था आणि सद्गुण पुन्हा प्राप्त केले पाहिजेत. संघटित जीवन नावाची गोष्टच आज आपण कशी गमावून बसलो आहोत याचा विचार आपण केला. जसजशी संघटित जीवनाची अधोगती होऊ लागली तसतसे अनेक गुण, आपली अनेक सामाजिक वैशिष्ट्येही आपण गमावली आहेत. या सद्गुणांचा, वैशिष्ट्यांचा आता आपण विचार करणार आहोत. आपल्या प्राचीन पूर्वजांना प्रचंड आत्मविश्वास होता. अनेक ग्रंथांमधून, वचनांमधून, तत्वज्ञानातून हा आत्मविश्वास अभिव्यक्त झाला आहे. कृण्वन्तो विश्वमार्यम असा त्यांचा निश्चय होता. संपूर्ण विश्वातील मानवांचे श्रेष्ठ आर्य समाजात रूपांतर करण्याची त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती होती. त्यांचा आत्मविश्वास इतका जबर होता की त्यांना कोणतीच गोष्ट करणे वा न करणे अशक्य नसे. आत्म्याच्या अमरत्वाची त्यांनी ग्वाही दिली आणि प्रत्येकात सुप्त देवत्व असते या तत्वाचा स्वीकार केला. आपल्या पूर्वजांची श्रद्धा ही आत्म्याच्या अनुभूतीतून उदेजलेली होती. त्यामुळेच त्यांना मृत्यूची भीती नव्हती. जुने वस्त्र फेकून देऊन नवे परिधान करावे इतक्या सहजतेने त्यांनी देह फेकून देण्याच्या गोष्टी केल्या. ते मृत्यूला निर्भयपणे सामोरे गेले. वस्त्र बदलताना आपल्याला कितीसे दुःख होते. आपण जन्म स्वीकारला तसाच मृत्यूही स्वीकारला पाहिजे. मृत्यूनंतर आपण पुन्हा नव्या उत्साहाने
नव्या जोमाने नव्या देहात जन्म घेणार आहोतच. मृत्यूचा स्वीकार ही आत्मविश्वासाची एक बाजू झाली. मृत्यूपूर्वीच्या संपूर्ण आयुष्याला आकार देणे, आपल्याला हवा तसा आकार देणे ही त्याची दुसरी बाजू. आपल्या आयुष्याला, भविष्याला आपणच आकार देऊ शकतो. पेरावे तसे उगवते या न्यायाने आपणच आपल्या भविष्याला आकार देत असतो. ते काही कोणी दैवी शक्तीच्या लहरींवर अवलंबून नाही, तर ते आपल्याच हातात आहे. पण या आत्मविश्वासाला आपण पारखे झालो आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती स्वप्रयत्नांच्या जोरावर, जिद्दीने, इच्छाशक्तीच्या बळावर एखादे मोठे काम करून जाते, तेव्हा तिला दैवी अवतार म्हणून आपण मोकळे होतो. याची कारणे आहेत. आत्मविश्वासाचा अभाव, न्यूनगंड, स्वतःला कमी लेखण्याची प्रवृत्ती, थोर पुरुषांना अवतार ठरवताना त्यांनी आचरलेले आदर्श प्रत्यक्षात आणण्याची आपली जबाबदारी आपण सोयीस्करपणे झटकतो. आपल्याकडे कोट्यवधी देवदेवता आहेत, पण त्याचा अर्थ आपण आस्तिक आहोत असा होत नाही. ज्याची स्वतःवर श्रद्धा आहे, स्वतःवर विश्वास आहे, तोच खरा आस्तिक, असे स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे. या आत्मश्रद्धेचे, आत्मविश्वासाचे जागरण आता आवश्यक आहे. आपण गमावलेला आणखी एक गुण म्हणजे निर्भयता. आपल्याकडे इतकी युवा शक्ती आहे, पण एक जात सारेजण भित्रे. घरापासून 4 दिवस दूर राहताच घरच्या आठवणींनी व्याकुळ होणारे हे आजचे युवक. साहसाची उर्मी कशी ती नाहीच त्यांच्यात. आपल्याला सदैव मृत्यूचे भय असते. गीतेचे पठण, उपनिषदांचे वाचन आपण करतो ते केवळ कर्मकांड म्हणून. त्यांचा खरा अर्थ आपल्याला समजलेलाच नाही. उदात्त तत्वांच्या आपण केवळ गप्पाच मारतो. आपल्या संकल्पना, श्रद्धा आणि विचार हे एका दिशेने जातात आणि आयुष्याचा प्रवाह मात्र दुसऱ्याच दिशेने वाहतो. आपले प्राचीन निर्भयतेचे तत्वज्ञान विसरल्यामुळे आज आपली अवस्था अत्यंत केविलवाणी, दयनीय झाली आहे. अंतःकरणात श्रद्धेचे जागरण करून, निर्भय बनून आपण आपल्या उदात्त आणि पवित्र ध्येयासाठी संघर्षाला सामोरे गेले पाहिजे. विस्मृतीच्या पडद्याआड गेलेल्या आदर्श मूल्यांची पुनःस्थापना करून आपण आपल्या देशाला ते प्राचीन वैभव पुन्हा प्राप्त करून दिले पाहिजे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.